नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। आज आपण पावसाळा स्पेशल मस्त असा चटपटीत कॉर्न चाट बनवणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मक्याचे दाणे। तर एक अख्खं मक्याचं कणीस मी घेतलेलं आहे। ह्यात आपल्याला छान असे बॉईल करून घ्यायचे आहे। त्यासाठी गॅसवर पाणी उकळवून घेतलेले आहे। त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि रंग छान येण्यासाठी हळद टाकायची आहे। आता हे मक्याचे दाणे आपल्याला 3 ते 4 मिनिटं छान हाय फ्लेमवरती उकडवून घ्यायचे आहे। 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर मक्याचे दाणे छान शिजले आहे। आता ते आपण गाळणीच्या मदतीने गाळून घेऊया। हे जे पाणी आहे हे तुम्ही सूपसाठी यूज करू शकता किंवा नसेल वापरायचं तर टाकून द्यायचं। उकडलेले मक्याचे दाणे मोठ्या भांड्यामध्ये घेऊन बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, कैरी, बारीक कापलेली मिरची, कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ, चाट मसाला, काळी मिरी पूड, त्यानंतर 1 चमचा जिरे पावडर टाकून आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं। अजून छान फ्लेवर येण्यासाठी यामध्ये 1 चमचा शेजवान चटणी टाकायची आणि मिक्स करून खाण्यासाठी आपला कॉर्न चाट रेडी।